नमस्कार मंडळी, आज आहे गणपतीचा पहिला दिवस. तर पहिला दिवस असताना म्हणजे खूप कामं असतात. त्याचप्रमाणे देवाची पूजा वगैरे सगळंच असतं. आणि पहिली पूजा म्हणजे ही भटजी येऊनच करतात आमच्याकडे. तर सगळी आधी तयारी करून ठेवावी लागते. भटजींना जे पूजेसाठी सामान जे लागतं ते सगळी मी तयारी करून घेतलेली. वस्त्र, परत तुपाची वाती, गणेश पूजन ही सगळी आम्ही तयारी करून ठेवलेली आहे. गौरी, महादेवाचा नारळ वगैरे, विडा वगैरे सगळं आम्ही तयारी करून ठेवले. आता आम्ही भटजींची वाट बघतोय. भटजी आल्यानंतर आम्ही पूजा करणार आणि मग जेवणाला आम्ही लागणार. तर आता भटजी आलेले आहेत. तर भटजी आता पूजा करून घेत आहे. पूजेला जर असा उशीर लागतो तोपर्यंत मी जेवणाला पण सुरुवात करते. आणि हे मी जे वस्त्र केले आहेत ना गणपती बाप्पाला, ते 121 वस्त्र तयार केले कापसाचे. आणि मी जेवढे दिवस गणपती आमच्या घरी असतात तेवढे दिवस मी 121 वस्त्र रोजचा देवबाप्पाला आम्ही घालतो. आणि आता देवबाप्पाची पूजा होत आहे तोपर्यंत मी जेवणाला पण लागते. कारण जेवण म्हणजे 5 भाज्या करायच्या असतात, खूप जेवण असतं. त्याच्यामुळे मी लवकर उठलेली आहे. आणि आधी पहिलं म्हणजे किचनमध्ये गेल्यावर पहिली चाय करून घेते. तर कोरी चाय मी आधी करून घेते. तर एक पातेलं ठेवलं, त्यात पाणी घातलेलं आहे, चाय पावडर, साखर, थोडंसं आलं ठेचून घ्यायचं आहे. कारण आता पाऊस येतोय तर पावसामध्ये आल्याची चाय खूप छान लागते. तर चायसुद्धा एका बाजूला आणि एका बाजूला मी दूधसुद्धा गरम करून घेतले. कारण आता भटजी आले त्यांना पंचामृत लागणार आहे. तर पंचामृतसाठी ताजं दूध लागणार. त्यासाठी मी गरम करून चांगलं थंड करून त्यांना पंचामृत करून देणार आहे. तर एका बाजूला मी कुकरसुद्धा लावून घेणार आहे. तर मी रात्रीच काळे वाटाणे भिजत घातले होते. तर हे जे गणपतीचं जेवण असतं त्याच्यामध्ये मी कांदा लसूण असं वापरत नाही. सहजासहजी भरपूर लोक तर कांदा आणि लसूण वापरतच नाहीत देवाला. तर आता ह्याच्यामध्ये मी 1.5 टोमॅटो घेतला आहे, म्हणजे आणि थोडीशी कोथिंबीर आणि आल्याचे 2-3 तुकडे घातलेले. हे मिक्सरला मी वाटून घेतले. तर काळे वाटाणे काही काही वातड असतात, काही काही लवकर शिजणारे पण असतात. तर मी काय करते, काळे वाटाण्याची उसळ आहे ना डायरेक्टली कुकरलाच लावणार आहे. फक्त खोबरं वगैरे मी नंतर घालणार आहे. तर मी हे जे टोमॅटो, कोथिंबीर आणि आल्याचं जे वाटण करून ठेवलं होतं ते मी घालणार आहे. ते एकदा मिक्स करून घेणार. याच्यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर ती कलरसाठी घातली, म्हणजे तिखट नसते, फक्त कलर छान येतो उसळीला. आणि त्याचबरोबर मालवणी मसाला घातला आहे. एक अर्धा चमचा छोटा जिरा पावडरसुद्धा घातलेली मी. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये काळे वाटाणे घालायचे. काळे वाटाणे मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं. तर हे गणपती बाप्पाचं जेवण हे आम्ही म्हणजे उष्ट करत नाही. त्याच्यामुळे मीठ खरं तर सांभाळून थोडंच वापरायचं. लागलं तर आपण मीठ परत घेऊ शकतो. तर आता मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे आणि कुकर लावून ही आपल्याला शिटी द्यायची. तर मी 4-5 शिट्या देणार आहे, कारण काळे वाटाणे थोडे शिजायला जरा वेळ लागतात. तर आता मी काळे वाटाणे शिजवायला ठेवले. एका बाजूला मी वालीची भाजीसुद्धा करून घेते. वालीची भाजी करायला जास्त वेळ लागत नाही, फटकन होते. तर गॅसवर मी कढई ठेवली. त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, थोड्या हिरव्या मिरच्या घातल्या, थोडासा कढीपत्ता आणि आलं घ्यायचं 2 तुकडे आणि ठेचून घ्यायचे. त्यामुळे छान टेस्ट येते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला थोडंसं पाव चमचाभर हळद घालायची, कारण वालीच्या भाजीला चांगला असा कलर असतो. तर असं थोडीशी म्हणून मी हळद घातली, नाही घातली तरी चालते तुम्ही. आणि थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे. झाकण लावून वाफ काढून घ्यायची, कारण या भाजीला तुम्हाला पाणी वगैरे घालायची काही गरज नाही. वाफ काढून घेतली, भाजी लवकर शिजते. एकदा मिक्स करून घेतला तर वरून थोडंसं मी ओलं खोबरं घालणार आहे. तयार आहे झटपट अशी ही वालीची भाजी. तर वालीची भाजी रेडी झालेली आहे. काळे वाटाणे सुद्धा मी शिजवायला ठेवलेले आहेत. 2 भाज्यांची तयारी झालेली आहे. आता आपण गोडी डाळ करून घेऊया. तर गोडी डाळसाठी मी तुरीची डाळ घेतली. तर आमच्याकडे डाळ चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये मिरच्या घालायच्या आणि टोमॅटो घालून घ्यायचा आणि ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर कुकरला लावून मी 3 शिट्या केलेल्या आहे. आणि आता याचं वाटलेलं आहे. ओलं खोबरं घातलेलं आहे, थोडीशी हळद, जिरं आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे चिमूटभर. आता डाळ सुद्धा शिजलेली. तर मी या कुकरमध्येच डाळ करणार आहे. तर त्यामध्ये मी शेंगासुद्धा शिजवल्या होत्या. तर शेंगा, आपल्या शेवगाच्या शेंगा असतात त्या मी कट करून त्याला आपण थोडे 5 मिनटं मी वाफ काढून घेतली, कारण त्या शेंगा शिजायला जास्त वेळ लागत नाही. गोडी डाळमध्ये मी वाटण, मीठ आणि थोडं पाणी घातलं. त्याला उकळी द्यायची 5 मिनटं. मोहरी, जिरं, कढीपत्ता असं मी फोडणी दिलेली. आता डाळीला चांगली उकळी आणून द्यायची. उकळी आलेली आहे. आता मी डाळ झालेली तयार. आता आपण आंबाड्याचा रायता करायचा आहे. खूप छान लागतो. आमच्या कोकणामध्ये असे हे आंबाडे भेटतात, आंबट असे असतात. आणि मी हा आंबाड्याचा रायता, आंबट गोड असा हा रायता तयार करणार आहे. त्यासाठी मी ओलं खोबरं घेतलंय
बेडगी मिरची घेतलेली, मिरची पावडर घेतलेली, 1 छोटा चमच्यावर धने घेतलेले आणि हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। तर आता वाटण करून घेतलेलं आहे, बारीक पूर्ण वाटायचं आहे। गॅसवर एक पातेलं ठेवायचं, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे, मोहरी घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि जे वाटण केलेलं आहे ते आपण घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे। हे वाटण जरासं आपण तेलावर थोडंसं परतून घ्यायचं आहे, जास्त नाही, जास्तीत 1 मिनिट परतून घेतलं तरी खूप आहे। ह्याच्यात आपण आंबाडे घालायचे, आंबाडे आपण ह्याच्यात मिक्स करून घ्यायचे वाटणामध्ये। आता हे मिक्स करून मी घेतलेले, ह्यामध्ये पाणी घालायचं आहे। तुम्हाला जर आंबाड्याचा रायता जर पातळ पाहिजे तुम्ही पातळ सुद्धा करू शकता, पण मी जर असं थपथपीत असं करणार आहे। तर ह्यामध्ये गूळ घातलाय मी भरपूर असा, तुम्हाला जर गोड कमी आवडत असेल तुम्ही गोड कमी घालू शकता। आता मी आंबाड्याचा रायता शिजवायला ठेवते। तर 10 मिनिटांनी चांगला असा हा आंबाड्याचा रायता शिजलेला आहे, मस्त असं घट्टपणा पण आलाय। आता याला मी मीठ घालते थोडंसं आणि मी गॅस बंद करते। तयार आहे झटपट असा हा आंबाड्याचा रायता। आता आपण एका बाजूला बटाट्याची भाजी सुद्धा करून घेऊया। तर बटाटे भाजीसाठी मी बटाटे आधीच उकडून घेतले होते बारीक कट करूनच आणि त्याच्यामध्ये आता एक मी पातेलं घेतले, गॅसवर ठेवले, मोहरी, जिरं, तेल घालायचं आहे, थोडंसं आलं ठेचून घ्यायचं आहे, त्यामुळे ना बटाट्याच्या भाजीला खूप छान टेस्ट येते। आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची, तुम्ही तिखट किती खाता त्या पद्धती तुम्ही हिरवी मिरची घालू शकता। थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं। मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ सुद्धा घालायचं आहे। आता याच्यामध्ये थोडीशी हळद सुद्धा घालून घ्यायची, म्हणजे अर्धा चमच्याभर आपल्याला हळद घालायची। हळद मिक्स करून झाली की आपल्याला याच्यात बटाटे शिजवलेले घालायचे, एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। आता याच्यामध्ये वरून ओलं खोबरं घालायचं आहे, एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। बटाटे चांगले शिजल्यामुळे भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही। वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि 2 मिनिटं झाकण लावून आपल्याला या भाजीला वाफ काढून घ्यायची। तर आता झाकण लावून मी 2 मिनिटं वाफ काढून घेते। बघा मस्त अशी तयार आहे, वाफ चांगली काढली गेली, तयार आहे मस्त अशी बटाट्याची भाजी। आता आपण मोदक सुद्धा करून घेऊया। तर मोदकासाठी मी आधी सारण करून घेणार, त्याच्यासाठी मी गूळ घेतलेला आहे आणि कढईमध्ये आपल्याला तो गूळ थोडासा मेल्ट करून घ्यायचा गॅसवर ठेवून। थोडा मेल्ट झाला की आपण याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे। तर तुम्हाला मोदक किती क्वांटिटीमध्ये बनवायचं त्या हिशोबाने आपण खोबरं वापरायचं आहे। यामध्ये थोडेसे मी काजू घालते, तर गूळ चांगला याच्यात मिक्स झाला, त्याच्यात थोडेसे काजू घातलेले मी। आता याच्यात थोडीशी वेलची पावडर घालायची, एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। तयार आहे झटपट असं हे सारण। आता आपण त्याची उकड सुद्धा काढून घेऊया। तर उकडसाठी मी एक पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये आपल्याला 2.5 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे। पाणी जरा उकळायला आलं की आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि याच्यामध्ये तूप सुद्धा घालून घ्यायचं आहे। तर मी 2-3 चमचे, छोटा असल्यामुळे 2-3 चमचे घालते। आता याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि ही उकड करून घ्यायची। तर मी 2 वाटीभर मी पीठ घातलेलं आहे आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे। उकड आता मिक्स झालेली आहे। आता आपण एका परातीमध्ये हे उकड काढून घ्यायचे आणि लगेच ही मळायची आहे। तर मी त्यासाठी एक छोटासा पेला घेतलाय, त्यानेही मी हे पीठ मॅश करणार आहे आणि नंतर आपण हे हाताने चांगलं मळून घ्यायचं। पीठ चांगलं मळून घेतलेले, आता आपण काय करायचं, थोडं थोडं पीठ घ्यायचं, त्याला तेलाचा हात लावायचा आहे आणि चांगलं असं हे पीठ मळून घ्यायचं आहे। त्यांनी मोदकाच्या ज्या पात्या करतो ते फाटत नाही। आता आपण एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, गोळा चांगला व्यवस्थित करून झाल्यानंतर आपण थोडं सुकं पीठ लावायचं त्या गोळ्याला आणि आपण असं हे पाती तयार करून घ्यायचे। तर ही पाती तयार झालेली। आता आपण याच्यामध्ये सारण भरून घेऊया। पाती अशी जर पातळ केल्यात ना, मस्तपैकी असे मोदक खूप छान लागतात, मऊ लुसलुशीत। आता याच्यामध्ये आपण सारण भरलंय, आता याला कळ्या अशा करून घेऊया। बघा मस्त एकदम झटपट होतात आणि जर हे पीठ जर हाताला चिटकत असेल तर थोडं थोडं कोरडं पीठ आपल्या हाताला लावायचं आहे आणि या पद्धतीमध्ये मोदक बघा झटपट तयार होतात। तर असे मी हे सगळे मोदक तयार करून घेते।
तर तुम्हाला मी 2-3 मोदक करून दाखवले. आता हे मोदक आपण उकडवून घेऊया. आपण एक चाळणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण केळीचं पान एक ठेवलेलं आहे. तर आता हे मोदक आहे जर असे पाण्यात आपल्याला भिजवायचे आहेत किंवा जर तुम्हाला असं नाही करायचं तर सगळे मोदक ठेवायचे आणि त्याच्यावर पाणी शिंपडायचं थोडं. आता याला थोडेसे केसर सुद्धा मी लावून घेते. केसर मी दुधामध्ये आधीच मिक्स करून ठेवले होते. छान असे मोदक दिसायला पण खूप सुंदर दिसतात, खायला पण अप्रतिम आहे. तर आता मी याची उकड काढून घेते. त्यासाठी मी एक पातेलं ठेवलं, त्याच्यात थोडं पाणी घातलेलं आहे, त्याच्यात चाळणी ठेवायची आणि 2 असे हळदीचे पानं पण ठेवली त्या मोदकावर. त्यामुळे मोदकाला खूप छान असा वास येतो. मस्त असे बघा कळीदार झटपट ते तयार होणारे मोदक आहेत उकडीचे. खूप छान केसर लावल्यामुळे अजून अप्रतिम दिसते. बाप्पाला आवडणारे मोदक तयार आहेत उकडीचे. आता आपण उसळ बघूया. तर उसळ आता चांगली शिजलेली आहे बघा. आता आपण काय करायचं, याचं वाटण करून घ्यायचं. वाटण्यासाठी मी आधी खोबरं भाजून ठेवलं होतं, तर ते मी 1 वाटीभर खोबरं घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर, हे आपण वाटून घ्यायचं बारीक वाटण. आलं आपण मगाशीच घातलेलं आहे काळे वाटाणे शिजवतानाच, त्याच्यामुळे आलं आपण घालायचं नाही. आता त्याच्यामध्ये खोबरं घालायचं आहे आणि आपण याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला ही भाजी सुकी जर पाहिजे असेल तर तुम्ही याच्यात पाणी नाही घातलं तरी चालतं. असेच 2 मिनिटं आपण वाफ काढून घ्यायची. तर मी तर थोडंसं पाणी घातले, झाकण लावून आपण 2 मिनिटं वाफ काढायची आणि मग गॅस बंद करायचा. आता आपण अळूची भाजी करायची. गणपतीला अळूची भाजी आम्ही करतोच. तर अळू हा मी रात्री चिरून ठेवला होता. अळू आता आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि मग कुकर लावून 3-4 शिट्ट्या द्यायच्या. अळूमध्ये घालायसाठी मी फणसाच्या बिया घेतलेल्या आहे. लाल देठ घातलेले, ते गौरीला मी वापरतो, ते म्हणजे लाल मुळं असतं ते, त्याच्यात थोडंसं कवळं भाग घातलेले. मध्ये मी मटार घातलेले आहेत, मक्याचे दाणे घातलेत, परत भिजवलेले शेंगदाणे सुद्धा घातले. त्यामुळे अळूच्या भाजीला खूप छान टेस्ट येते. तर अळू मी चांगला उकडवून घेतलेला आहे. आता याचं वाटण सुद्धा करून घे. वाटणामध्ये मी ओलं खोबरं मी भाजून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये आलं आणि कोथिंबीर घालून वाटण तयार केलं. आता अळू चांगला शिजलेला आहे, तो आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. वाटून म्हणजे थोडासा असा फिरवून घ्यायचा आहे. आता हे पण मगाशी आपण कणीस वगैरे शिजवले ते सुद्धा उकडलेले. गॅसवर कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. मी टोमॅटो घातलेले एक बारीक चिरून, यामध्ये काश्मीरी मिरची पावडर, थोडंसं धना पावडर घातलेले, मालवणी मसाला आणि 1 हिरवी मिरची उभी चिरून घातलेली आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण घालून घेते, ते सुद्धा आपण व्यवस्थित परतून घ्यायचं. वाटण परतून घेतलं, त्याच्यामध्ये अळू सुद्धा आपल्याला घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मक्याचे दाणे वगैरे आहेत ते सुद्धा घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अळू असल्यामुळे ह्याच्यामध्ये कोकम घालायचे, त्यामुळे खाज येणार नाही आणि मस्तपैकी अशी ही अळूचं फतफतं तयार आहे. तर माझ्या बाप्पाला मी आता नैवेद्य देते आणि तयार आहे झटपट असं हे मी आजचं पहिल्या दिवसाचं बाप्पाचं नैवेद्य तयार केलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरा सुद्धा विसरू नका आणि तुमच्याकडे पण अशाच पद्धतीमध्ये जेवण करतात काय हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.